नाही, मी एकदम मस्त पॉश मध्ये लग्न करणार. पॉश मध्ये म्हणजे कसं? डेस्टिनेशन वेडिंग. म्हणजे तू लग्न करणार आहेस? म्हणजे नाही करणार. जगभरात कुठेही जा, कितीही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं. नमस्कार, मी जयवंत वाडकर आणि ही माझी मुलगी स्वामिनी. आता आईच्या हातचं या शो मध्ये मी काय करतोय आणि माझी मुलगी काय करते असा प्रश्न पडला असेल तुम्हाला, पण तसं नाही आहे. आज फादर्स डे आहे आणि त्यामुळे माझी एंट्री झालेली आहे. आणि फादर्स लोकांना, वडिलांना एक दिवस मिळतो, तो मला एन्जॉय करायचा आहे. अप्रतिम रेसिपी आहे, ती तुम्हाला बनवून दाखवणार आहे मी. सुकट त्याचं नाव आहे, पण ही साधी सुधी सुकट नाही आहे, आमच्या कोळी पद्धतीची वेगळी सुकट आहे. एन्जॉय करूया आपण. पण एक मिनिट फादर्स डे, तू काहीतरी बनवणार आहेस माझ्यासाठी? काय बनवणार आहे? काय ते आहे सरप्राईज. त्याच्यासाठी आपल्याला जावं लागेल किचन मध्ये. तर चला आपण बघूया कशी सुकट बनवतो मी ती. हा, चला चला. तर सुकट, आता सुकट कशी बनवायची ते आपण बघूया. चला. पप्पा काय काय घेतलंय तुम्ही? आता हे बघ, हे याला काय म्हणतात? सुकट. बरोबर आहे. ही आपण सोलून घेतली मुद्दाम, पण ही खरी सुकट आहे. आणि ही सुकट सोलताना तिला असं छानपैकी तिचं तोंड काढायचं, हे पाय काढायचे, असे बाजूला करायचे. ट्राय करू का मी? हो, कर ना, कर ना, का ना. केलं तर पुढे मग माझी ही डिश गाजेल. हे पाणी घेतलं, या पाण्यामध्ये ही सुकट जी आहे ती आपण भिजवत ठेवली. तर ही सुकट आता आपल्याकडे आलेली आहे, तिला आता भिजत ठेवली इकडे बाजूला. आता ही कढई घ्यायची, तेल कापून देऊ का? हा, काप कांदा काप. ठीक आहे, तेल बघा. हा बघ, हा थोडस बस. मग डॅड, तुम्ही कुकिंग कधी शिकला? कुकिंग कधी शिकला म्हणजे मला असं वाटतं 9वी-10वीत होतो. आमच्या घरी अशी पद्धत होती की स्त्रियांना पिरियड आला की बाहेर बसायचं. त्यावेळी आई मला सांगायची की कसं बनवायचं, राईस कसं करायचं, त्याने वरण कसं बनवायचं, हे जे सुकट वगैरे आहे किंवा फिश कसं बनवायचं, हे सगळं मला आई तिथून बसून सांगायची, गाईड करायची. आणि मी त्याप्रमाणे असं आत्ता ठेवलंय तसं ते करून मी त्यात टाकायचो. आणि हे करत असतानाच मी सगळं शिकलो. बरं, तुम्ही मला एवढे वर्ष झाले कधी मासे मारायला घेऊन नाही गेला? मासे मारायला? हो, मासे मारायला मी सुद्धा कुठे गेलोय? मी एकदाच गेलो. आणि मग तुम्ही बोलता कोळी आहे, कोळी आहे, कोळी कोळी. आहे. अरे पण असेल ना, पण मला कधी अशी त्याची ओढ नाही लागली. पण माझे भाऊ आजही मासे पकडतात. ही 4-5 वर्षाची असेल, 4 वर्षाची असेल. आणि शेरे पंजाबमध्ये मी राहायला आलो होतो. आमच्याकडे टँक होती, फिश टँक होती. तर एक दिवशी बघितलं तर हिने डायरेक्ट ते फ्लॅप उघडून आता मासा हातात घेऊन मला हा मासा करून द्या आता. असं मी कधीच करू नाही शकत. येस. ही थोडी हळद, लसूण. आणि त्याला झाकायचं असतं पप्पा. बरं, तुम्ही काय काय टाकलं याच्यामध्ये? मी थोडीशी हे मिरी टाकलेली आहे. त्यानंतर लसूण आहे, त्यानंतर कोथिंबीर आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे. आणि ते आता सगळं असं मस्त लाल लाल होईपर्यंत. शडाप चिखल नाही म्हणत त्याला, ते लाल लाल होतो. कांदा लाल लाल व्हायला पाहिजे. स्वामी, मला तुला विचारायचं आहे, म्हणजे तुझ्या काय आहेत करिअर बद्दलच्या गोष्टी? याबद्दल खूप वाद होतील आपल्या. आता मला माहितीये माझ्या करिअर बद्दल काय आहे. आय थिंक माझ्या करिअर बद्दल चॉईसेस खूप नेहमी डिफरंट असतील. कारण मला एक स्टेबिलिटी पाहिजे, दर महिन्याला पैसे बँकेत आले पाहिजे, हे सगळं पाहिजे. सायकोलॉजिस्ट आहे मी, सायकोलॉजीमध्ये करायचं आहे. त्यामुळे ऍक्टिंग जर बोललं गेलं की ते थोडंसं डिफिकल्ट आहे. बट मी येईल नक्की. तर आता आपण ही जी भिजवून ठेवलेली होती ही करंदी म्हणजे सुकट, ही अशी थोडीशी धुवायची आणि असं दाबायचं त्याला की त्याचं पाणी सगळं निघायला पाहिजे. आणि पाणी निघालं की यात मला कधी शिकवणार हे करायला शिकायला वेळ द्यावा लागतो, कळलं?
गाय देते सतत क्लब हाऊस आणि ह्याच्यामध्ये असते. मी नसते क्लब काय रोज त्यांच्या कोणाबरोबर बोलत असते देवाला ठाऊक. बनवणं म्हणजे जेवण बनवता येणं खूप गरजेचं आहे आणि बाईला तर मुलीला मला तर येतो नाही येत. ते तू काय बनवतेस पॅनकेक इटालियन त्याच्यानंतर थाई या सगळं तुम्ही खाता ना. खाता म्हणजे काय बनवला तर तुझं आठवतं का तुला तू केक पहिला बनवलेला काळा निळा पांढरा आणि तो मी खाल्लाय बाकी कोणी नाही खाल्ला कळलं. ते खूप महत्वाचं आणि फूड बनवलं ना तुला सांगतो मित्र भेटतात छान छान नवरे भेटतात छान छान मित्र नवरे भेटतात. नकोय मला प्लीज मी अशीच नाही लक्षात ठेव आयुष्यामध्ये काही करा तुम्ही पण नवरा करा कारण मी जसं माझ्या मित्रांना सांगतो काही कर पण लग्न कर. बायको नावाची गोष्ट पाहिजे. बायको नावाची गोष्ट नसेल ना तर काय अर्थ नाही जगायला. तर आता हे पाणी टाकून झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं मस्तपैकी 10 मिनिटं उकळी घ्यायची छानपैकी. गॅस पण एकदम घाण एकदम जाऊ दे ना आई नाहीये इकडे बिंदास आपण काय दोघं जण बोल. बरं तुम्ही मला लग्न करत होता ना मी तुम्हाला यांची एक गोष्ट सांगते. या व्यक्तीने पळून जाऊन लग्न केलं आहे मम्मी सोबत आणि ते का केलं लग्न पळून का केलं म्हणजे अरे तुझ्या मम्मीचे डॅडी हे मुंबईचे RTO होते. चारी बाजूनी मला पोलीस पकडायला होते तयार माहितीये का. इतकी माझ्या घरी सगळीकडे कसं जाऊन लग्न केलं आमचं आम्हाला माहिती आहे. ह्यांचं लग्न असं फुल बॉलिवूड स्टाईलच्या टिपिकल मूवी मध्ये कसं असतं पळून जाऊन लग्न वगैरे असं सगळं ह्यांनी लग्न केलं आणि देन ही स्टॉप्स मी की तू असं लग्न कर. असं नाही मी एकदम मस्त पॉश मध्ये लग्न करणार. पॉश मध्ये म्हणजे कसं डेस्टिनेशन वेडिंग म्हणजे तू लग्न करणार आहेस म्हणजे नाही करणार नाही. यांनी एक किस्सा केलेला मम्मीनी एक चॉपिंग बोर्ड आणलेला जो फेक चॉपिंग बोर्ड असावा तो अनब्रेकेबल आहे असं म्हणतात. दे क्लेम दॅट. तर तो मम्मीनी आणलेला आणि ह्यांनी आणि माझा मोठा भाऊ तन्मय दादा या दोघांनी मिळून तो ट्राय करायचा मी म्हणलं काय 3-4 तुकडे तुटला आणि विद्या नव्हती. मग आम्ही लोक तुम्ही आणि माझा मुलगा टेप कार्ड सेलो टेप कार्ड असं लावून सेलो टेपनी त्यांनी चिटकवून तो तसाचा तसा ठेवला. अँड ते दोघं एवढे घाबरलेले त्या रात्री की ही कधी येते आणि काहीतरी करणार आहे आम्हाला आणि खूप चिडलेली मम्मी. असा ह्यांनी एक किस्सा केलेला. मला एक सांग आता तुला आईच्या हातचं फेवरेट किंवा आईच्या काही आई बरं आई सगळंच छान बनवते त्याच्याबद्दल काही भाग नाही पण ती राजपूत आहे त्यामुळे तिचं कसं असं मिक्स कल्चर होऊन जातं. त्यामुळे मला तिच्या हातचं पण आय डोंट नो सम हाव ती खूप छान साऊथ इंडियन फूड बनवते. त्यामुळे मला तिच्या हातचं डोसा रवा डोसा आणि सांबार एक टिपिकल स्टाईलचं सांबार असं टिपिकल राजपुती मसाला टाकून ती बनवते. त्यामुळे मला हे सगळं खूप आवडतं. हे विचित्रच फादर आहेत. हे जबरदस्ती पोरीला ब्रँडी पाजतात की नाही तू पी आणि हानी वगैरे टाकून मला पाजणार बेमतलब. अँड आय थिंक आय एम व्हेरी लकी टू हॅव हिम एज माय फादर कारण खूप कमी वडील असतात जे त्यांना त्यांच्या पोरींना घरी बसून प्यायला एक परमिशन देतात. सो आय थिंक दॅट इज व्हेरी गुड थिंग विच आय हॅव विथ हिम. हे झालेलं आहे पण मी मगाशी म्हणालो ना याची एक ट्रिक आहे. ती ट्रिक आता करतो. आता ही 2 अंडी आहेत ती 2 अंडी फोडून टाकणार आहे आणि ती मग असं मिक्स करायचं आणि 5 मिनिटं ठेवायचं. ही चकणा म्हणून तर ग्रेट आहेच बाकी भाकरी बरोबर ब्रेड बरोबर मस्त. हे झालं आणि ह्याने फक्त हे असं मस्त मिक्स करायचं. हा हे बघ गरम आहे. काय नाही गरम ठीक आहे ना. ही ठीक आहे म्हणाली म्हणजे हे अप्रतिम झालेलं. आता हे फक्त 5 मिनिटं ठेवायचं झालं तयार. आता हे मी बनवलं सगळं झालं सगळ्या स्टोरीज. पण आता आज फादर डे बरोबर आहे त्यासाठी माझ्यासाठी तू काय बनवलं. वैसे नेहमी तर तुम्हाला छान छान खायला घालते पण आज मग मी वैसे बोलून तू सुरी बिरी घेतली. आज तुम्हाला मी काहीतरी स्पेशल खायला घालेन पण त्याचं डिशचं नाव तुम्ही डिसाईड करा. ओके चालेल ठीक आहे. म्हणजे खाल्ल्यानंतर टेस्ट केल्यानंतर आम्ही नाव नाही पहिले ठेवू शकता बनवता इट्स इझी. इट्स योर विस्की का फेवरेट ग्लास एज वेल त्याच्यात बनवते. बरोबर. सो इमॅजिन करूया आपण चालू. हो येस. काय लागतं त्याला काय पहिले हा आपण एक थोडासा ड्राय नटेला आहे हा ते आपण घेणार आहोत. दिस इज ग्लास घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण ऑरिओचे बिस्किट आणि हे चोकोज घेणार आहोत जे आपण केक वगैरे मध्ये टाकतो ते आहे. हे ऑरिओ बिस्किट आहे पण मी पहिले पतंजली बिस्किट्स टाकणार आहे क्रश करून. 1 की 2 तर हे क्रश केल्यावर आपण थोडी आईस्क्रीम टाकणार आहे त्याच्यात व्हॅनिलाची वरतून लेअर म्हणून. सो ह्यांनी असा एक किस्सा केलेला पप्पांनी
ह्यांचा बर्थडे होता आणि ह्यांना माहिती नव्हतं की किती जण येणार. काहीतरी आम्ही 8च जण होतो. त्याच्यात विजय पाटकर काका, विजय कदम काका, स्वानंदी बेर्डे आणि प्रिया बेर्डे काकी असं सगळे एकत्र होतो आम्ही. आणि 8च जण होतो आणि ह्यांना बिर्याणी मागवायची तर ह्यांनी किती लागते 8 जणांना 2 किलो. चल मॅक्स टू मॅक्स किती 1.5 kg लागत असेल. तर या माणसांनी 4 किलो मागवली असेल बिर्याणी आणि ह्यांनी सगळ्यांना ती एवढी जास्त पडली कारण एक अख्खं पातेलं असंच पडलेलं. मग आम्ही अख्ख्या बिल्डिंगला वाटलेली ती बिर्याणी. नाही पण आता काय होतो कधी कधी अंदाज चुकतो, पण वेस्ट नाही गेलं. काही लोकांनी खाल्लं आणि मी लोकांना खायला देणारा माणूस आहे, तर मला आनंद झाला, काय वाईट नाही वाटलं. पण थांबा, त्याच्या अगोदर वी आर गोना पुट नटेला. ओके. ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ह्याच्यात आपण काय? टाकणार आहोत काय? ऑरिओचे बिस्किट्स. वरतून आईस्क्रीम टाकायची आता आपण. वाव. नाव डिसाईड केलं का तुम्ही याचं? नाव ह्याचं पण ठेवूया. घोटाळा वगैरे नका ठेवू हा. खूप असं फालुदा घोटाळा असं काही ठेवू नका. खूप चांगलं आहे. हो, मला घोटाळाच म्हणायचं आहे, पण चॉको चिप्स नटेला घोटाळा असं काहीतरी. तो हे आहे नटेला घोटाळा. सॉरी, काय नाही. म्हणाला तुम्ही? चॉको चिप्स नटेला घोटाळा. हे आहे चॉको चिप नटेला घोटाळा. हे फादर्स डेच्या निमित्ताने, त्यामुळे हॅपी फादर्स डे. अँड आय विल कीप लव्हिंग हिम अँड आय लव्ह यू. आणि आता खूप प्रेम असं खूप जास्त झालं. सवय नाही मला याची. त्यामुळे मला ते खायला ऑफकोर्स आधी हे खायची माझी डिश, कारण का ती नॉनव्हेज आहे आणि याच्यानंतर स्वीट. तर ही माझी डिश तयार झालेली आहे आणि मी ती स्वामिनीला भरवतो. म्हणजे तिला कशी लागते ती सांगते. मला कळलं नाही आणि तू खाल्लं पण नसतं करत. मस्त. माझ्याच तोंडाला पाणी सुटलं. फादर्स डेच्या निमित्ताने मी खायला. ओके. अरे वा. अप्रतिम टेस्ट आहे. वा. खाल्लं पाहिजे बॉस. देवाने आपल्याला खायला पाठवलेलं आहे, कळलं? त्यामुळे ते विसरू नका. ही डिश आम्हाला तर आवडली, पण तुम्ही तुमच्या घरी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कळवा. आम्ही वाट पाहतो त्याची. आणि भाटोपारा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.